नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक डॉक्टर वर्षा भोसले. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट ऑफिस बचत योजना या संदर्भात थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, गेल्या अनेक वर्षापासून बचती आणि मुदत ठेवी मोठ्या करून त्यांचं योग्य संक्रमण करणं, म्हणजे त्याचा साठा करणं, असं बँकासारखं कार्य हे पोस्ट ऑफिस करत आहे. म्हणजे याच्या व्यतिरिक्त अशा बचती किंवा संक्रमण हा सरकारसाठी त्यांच्या अंदाजपत्रकीय खर्चाचा जो काय स्रोत नसणार, म्हणजे नाही. लक्षात आलं? म्हणजे बचत ठेवी आणि मुदत ठेवी या मोठ्या करून त्यांचं योग्य संक्रमण करणं हे बँकांसारखंच त्यांचं कार्य आहे. मात्र अशा बचती किंवा संक्रमण हा सरकारसाठी त्यांच्या अंदाजपत्रकीय खर्चाचा स्रोत नाही, हे तुमच्या लक्षात असू द्या. तर व्यापारी बँकांनंतर मोठ्या प्रमाणावर बचत गोळा करणारी संस्था म्हणजेच कोणती? पोस्ट ऑफिस ही संस्था. लक्षात आलं? तर अशा अल्प बचती केंद्र सरकारला त्यांच्या अंदाजपत्रकीय खर्चासाठी जे स्रोत आहेत, ते स्रोत म्हणजे एक प्रकारे केंद्र सरकारचं जे कर्जाचं साधन आहे ते इतर संस्थांसाठी उपलब्ध नसते. आता पोस्ट ऑफिसचं जे संघटन आहे ते कशा पद्धतीनं असतं? तर भारतीय पोस्ट खात्याचं व्यवस्थापन करण्याच्या हेतूनं भारतीय शासन सचिवाची जी नियुक्ती असते ती, म्हणजे ती नियुक्ती करत असतो. म्हणजे जे पोस्टल सर्व्हिस बोर्डाचा डायरेक्टर असतो, पोस्टल सर्व बोर्डाचा जो डायरेक्टर जनरल आणि त्याचा अध्यक्ष असतो, म्हणजे या बोर्डावरती 3 सदस्याची नियुक्ती केलेली असते. कोणती? या 3 सदस्यापैकी एक पोस्टचे कार्यसंचालन, दुसरा सेवांचा विकास म्हणजे पोस्ट सेवांचा विकास, आणि पोस्टातील तिसरा मानव संसाधन व्यवस्थापन, असे 3 सदस्य कार्यरत असतात. आता त्यापैकी म्हणजे त्याच्यामध्ये बोर्डाच्या खालोखाल म्हणजे हे जे काय डायरेक्ट म्हणजे डायरेक्टर बोर्डाच्या खालोखाल काय केलेलं असते की 19 पोस्ट हे त्यामध्ये म्हणजे कार्यरत आहेत. त्यांच्या प्रमुख पोस्ट मास्टर हे काय असतात? जनरल असतात. म्हणजे पोस्ट मास्टर हे जनरल असतात. म्हणजे या मंडळाचं ज्या त्यानंतर विभाजन किंवा प्रादेशिक क्षेत्रामध्ये केलं जातं आणि प्रत्येक प्रदेशाचा मुख्य हा पोस्ट मास्टर जनरल असतो. लक्षात आलं? प्रादेशिक क्षेत्रामध्ये मुख्य हा पोस्ट मास्टर जनरल असल्यामुळे या प्रादेशिकतेचं जे विभाजन आहे ते अनेक विभागामध्ये झालेलं असतं. त्याचं मुख्य हे ज्येष्ठ अधीक्षक किंवा अधीक्षक असतात. लक्षात आलं? तर पोस्ट ऑफिसचे जे कार्य आहेत किंवा त्याचं कामकाज आहे ते आपण थोडक्यात पाहूया. तर भारतात लहान प्रमाणावर बचत करणाऱ्या संख्या जी काय आहेत ती मोठ्या आहेत. म्हणजे हे बचत करणारे देशभर विखुरलेले आहे. बँकांचं राष्ट्रीयकरण होऊन सर्व भागामध्ये बँकांच्या शाखांचा विस्तार केलेला आहे. म्हणजे असे असले तरी पोस्ट ऑफिसच्या अल्प बचत गुंतवणुकीच्या योजनांना आजही काय केलेला आहे? प्रचंड प्रतिसाद लाभतो. म्हणजे पोस्ट ऑफिसच्या या योजना आपल्याला स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करूया. तर पहिली योजना अशी आहे की पोस्ट ऑफिस बचत ठेव योजना. तर 1996 पासून ही योजना अस्तित्वात आली. कधी? 1996 पासून ही योजना अस्तित्वात आली. तर अशा या योजनेत गुंतवलेल्या रकमेवर 5.5% दराने काय केलं? व्याज दिलं जातं. आणि या योजनेतील गुंतवणुकीची जी न्यूनतम रक्कम आहे 20%, तर अधिकतम रक्कम ही आहे किती? 50,000 ही त्याची मर्यादा. म्हणजे वैयक्तिक एका व्यक्तीच्या खात्यावर किती त्या खात्यावर असल्या, जर हे संयुक्त असेल तर जास्तीत जास्त मर्यादे किती असते? या योजने उत्पन्न करमुक्त असल्यामुळं यात्र असते. म्हणजे या योजनेमध्ये गुंतवलेल्या 5 लाखापर्यंतच्या गुंतवणुकीवर काय केलेले असते? संपत्ती कर माफ असतो. नंतर दुसरी योजना अशी आहे की पोस्ट ऑफिस संचयित मुदत ठेवी. पोस्ट ऑफिसचं कार्य काय आहे दुसरं? पोस्ट ऑफिस संचयित मुदत ठेवी. आता जानेवारी 1959 मध्ये ही काय झालेली आहे? योजना सुरू झालेली आहे 1959.
मात्र या योजनेअंतर्गत जी नवीन खाती उघडण्यात आली म्हणजे नोव्हेंबर 1973 पासून त्याची सुरुवात करण्यात आली. या गुंतवणुकीचा जो परिपक्वता कालावधी म्हणतो आपण ती 5 किंवा 10 किंवा 15 वर्षे असं ही असू शकतो आणि यावर 6.5% व्याजदर म्हणजे 6.25% व्याजदर असतो आणि त्यावरील व्याजदर हे ठेवींची मुदत पूर्ण झाल्यानंतर अदा करण्यात येतो. म्हणजे व्याजाच्या माध्यमातून येणारं जे काही उत्पन्न आहे हे उत्पन्न करमुक्त असतं आणि या योजनेमध्ये गुंतवलेली रक्कम उत्पन्न कर आणि संपत्ती कर यापासून मुक्त असते. लक्षात आलं. आता तिसरी कार्य असं आहे की पोस्टाचं पोस्ट ऑफिस मुदत ठेवी. आता मार्च 1970 पासून ही पोस्ट ऑफिस 1 वर्ष आणि 5 वर्ष कालावधीच्या ठेवी स्वीकारते. म्हणजे 1973 पासून 2 वर्ष कालावधीच्या ठेवी स्वीकारते आणि या ठेवींवर देण्यात येणारा जो सध्याचा व्याजदर आहे तो 10.5 ते 12.5% या दरम्यान असतो. म्हणजे व्याजाच्या माध्यमातून येणारं जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न करमुक्त असतं आणि या योजनेमध्ये गुंतवलेली 5 लाखापर्यंतची जी काही संपत्ती आहे रक्कम जी करापासून मुक्त असते. मात्र ती रक्कम उत्पन्न म्हणजे करपात्र रक्कम असते आणि ती म्हणजे ती रक्कम व्यक्तीच्या करपात्र रकमेतून वजा होत नाही आणि या योजनेअंतर्गत गुंतवण्यात येणाऱ्या रकमेवर मर्यादा नसते. म्हणजेच काय की कितीही रक्कम या योजनेमध्ये अंतर्गत गुंतवता येते. लक्षात आलं. आता पुढचं पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव हे सुद्धा एक पोस्ट ऑफिसचं कार्य किंवा कामकाज म्हणून या योजनेमध्ये भाग आहे. तर ही योजना 1970 पासून आवर्ती ठेवी ह्या सुद्धा 1970 पासून म्हणजे पोस्ट मुदत ठेवीप्रमाणेच एप्रिल 1970 पासून काय केलेली आहे ही योजना अस्तित्वात आली आहे. म्हणजे पोस्ट ऑफिसच्या मुदत ठेवीच्या 1 महिना अगोदर म्हणजे पोस्ट ऑफिस मुदत ठेवी ही मार्च 1970 सुरू झाली आणि पोस्ट ऑफिस आवर्ती सेवा ही एप्रिल 1970 पासून ही योजना अस्तित्वात आली. म्हणजे या योजनेतील ठेवीची परिपक्वता कालावधी 5 वर्षाचा असतो आणि यावर सध्या दरवर्षी बघा 12.5 म्हणजे जवळजवळ 12.25% व्याज दिला जातो आणि या ठेवींवर मिळणारं जे व्याजाचं उत्पन्न हे करमुक्त असतं. परंतु गुंतवण्यामध्ये येणारी जी काही रक्कम आहे ती रक्कम करपात्र असते. आता या योजनेअंतर्गत कितीही रक्कम गुंतवता येते. लक्षात आलं. नंतर दुसरं राष्ट्रीय बचत सर्टिफिकेट्स. आता 1970 मध्ये 7 वर्ष कालावधीत 3 इश्यूज जारी करण्यात आलं. त्यापैकी म्हणजे सुरुवात काय झाली 1970 लाच आणि याच्यामध्ये 3 इश्यूज जारी करण्यात आले. ते 3 इश्यूज म्हणजे त्याच्यापैकी बघा इश्यू नंबर दोन एप्रिल 1989 पासून बंद करण्यात आला. एप्रिल 1974 मध्ये 5वी योजना जारी करण्यात आली आणि 1981-82 मध्ये 2 वर्ष मुदतीच्या 2 योजना म्हणजे 4थी आणि 6वी ही जारी करण्यात आली. परंतु बघा 1989 पासून त्या बंद करण्यात आल्या. आता 1989 मध्ये 8वी योजना जी 6 वर्षाची होती ती लागू करण्यात आली म्हणजे ज्यावर 12% व्याजदर दिला जातो आणि या योजनेत सुद्धा काय केलं जातं कितीही रक्कम गुंतवता येते. या योजनेमध्ये गुंतवलेल्या रकमेवर येणारे जे उत्पन्न आहे ते उत्पन्न करमुक्त नसते. मात्र गुंतवण्यात येणारी जी रक्कम असते ती मुक्त असते. लक्षात आलं. नंतर पुढची योजना अशी आहे की इंदिरा विकास पत्र. ही योजना 1986 ला म्हणजे नोव्हेंबरच्या 1986 मध्ये ही विकासपत्रे योजना सुरू करण्यात आली. आता इंदिरा विकासपत्रे म्हणजे एक प्रकारचं धारक बंधपत्र असतं म्हणजे ज्याचं मूल्य प्रत्येक 5 ते 5 1/3 वर्षानंतर म्हणजे जवळजवळ 5.5 वर्षानंतर काय होतं दुप्पट होतं आणि त्यामुळं या विकासपत्राची जी खरेदी असते ती खरेदी किंमत त्यांच्या दर्शनी मूल्याच्या
किती असते, निम्मी असते. म्हणजे तो नोंदणीकृत दस्तऐवज नसतो किंवा त्यावर खरेदीदारांचे किंवा धारण करणाऱ्यांचे नाव नसते. केवळ प्रदान करून ते हस्तांतरित करता येते आणि या विकासपत्रामध्ये गुंतवणुकीस मर्यादा नसते. मात्र या योजनेमध्ये केलेली जी गुंतवणूक असते ती गुंतवणूक कोणत्याही प्रकारच्या कर जबाबदारीत कमी करण्यास पात्र नसते. लक्षात आलं? आता किसान विकास पत्र ही योजना 1988 म्हणजे विकासपत्र योजना सुरू करण्यात आली. आता या विकासपत्रांच्या परिपक्वता कालावधी 5.5 वर्ष इतका असल्यामुळं यावर 13.43% व्याजदर दिला जातो आणि या योजनेमध्ये रक्कम गुंतवण्यास बंधन नसते. म्हणजेच की कितीही रक्कम या योजनेमध्ये गुंतवता येते, परंतु या योजनेमुळं कर सवलतीचे कोणतेही फायदे मिळत नाहीत. लक्षात आलं? नंतर पुढची योजना अशी आहे की राष्ट्रीय बचत योजना. आता ही योजना 1987 सुरू झाली आणि यावर दरवर्षी बघा 11% प्रमाणे व्याजदर दिला जातो. म्हणजे यामध्ये 40,000 रुपये रुपयांपर्यंतची जी काही रक्कम आहे ती रक्कम गुंतवता येते आणि ही रक्कम उत्पन्न कर सवलतीसाठी पात्र असते. त्याचप्रमाणे काय केलं जातं, त्यानं व्याजासह त्या वर्षामध्ये प्राप्त केलेली जी एकूण उत्पन्न आहे त्याच्या त्या वर्षाच्या उत्पन्नामध्ये मिळवले जाते. लक्षात आलं? नंतर शेवटची कार्य असं आहे की पोस्ट ऑफिस दरमहा उत्पन्न योजना. आणि ही योजनासुद्धा 1987 म्हणजे ऑगस्ट 1987 ही मुदत ठेव योजना सुरू करण्यात आली. याचा परिपक्वता कालावधी 6 वर्षे इतका असल्यामुळं त्यावर मिळणाऱ्या व्याजाचा दर जो आहे तो 12% एवढा आहे आणि यावरील व्याज प्रत्येक महिन्याला काय केलं जातं, अदा केलं जातं. लक्षात आलं? म्हणजे या योजनेमध्ये कमीत कमी 50,000 आणि एका स्वतंत्र खात्यासाठी जास्तीत जास्त 2 लाखापर्यंत तर संयुक्त खात्यासाठी 4 लाखापर्यंत एवढी रक्कम गुंतवता येते आणि या योजनेमध्ये गुंतवलेल्या रकमेवर येणारं जे काही व्याजाचं उत्पन्न आहे ते उत्पन्नसुद्धा करमुक्त असतं. म्हणजे 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ही ठेव परिपक्व झाल्यानंतर त्यावर 10% बोनस रक्कमसुद्धा अदा केली जाते. लक्षात आलं? म्हणजे या व्यतिरिक्त ज्या काही योजना आहेत त्या योजनासुद्धा आपल्याला म्हणजे बचतीचे साधने म्हणून आपल्याला लक्षात येतात. म्हणजे अशा पद्धतीनं हे जे काही कामकाज आहे हे पोस्ट ऑफिसचं कार्य आहे हे आपण इथं चर्चा केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो आपण इथंच थांबूया. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन मुद्द्याचा जरूर विचार करूया. सो थँक्यू व्हेरी मच.